हॅलो फ्रेंड्स. तर आज बऱ्याच दिवसांनी पुन्हा एकदा स्वागत आहे आपल्या चॅनेलमध्ये, ज्याचं नाव आहे रुपालीज हाऊस किचन आणि रंगोलीमध्ये. तर आज या ठिकाणी मी दोडक्याची भाजी बनवणार आहे. तर मी इथे अशा प्रकारे या दोडक्याच्या ज्या शिरा असतात त्या काढून घेतल्या आहेत आणि स्वच्छ धुवून घेतला आहे. आता याच्या बारीक अशा फोडी करून घेणार आहोत. तर तुम्हाला माझ्या रेसिपीज आवडत असतील तर रेसिपीला लाईक करा, शेअर करा आणि चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर या पद्धतीने आता मी दोडका बारीक असा कापून घेते. त्यानंतर गॅसवर एक कढई ठेवून त्यामध्ये 2 चमचे तेल घालून घेतलं आहे. तेल चांगलं गरम झालं की आता यामध्ये पाव चमचा जिरे घालून जिरे चांगले फुलू द्यायचे आहेत. आता यामध्ये 10 ते 12 कढीपत्त्याची पाने घालून चिमूटभर हिंग घालून सर्व व्यवस्थित परतून घ्यायचं आहे. आता यामध्ये काळा मसाला घालून घेणार आहे. तर मी इथे 1.5 चमचा काळा मसाला घातला आहे. तुम्हाला आवडत असेल त्याप्रमाणे तिखट कमी जास्त करू शकता. तेलामध्ये हा मसाला घातल्यामुळे जो रंग आहे आपल्या भाजीला तो छान येतो. तर पाव चमचा हळद घालून हे सर्व मिक्स करून घ्यायचं आहे व्यवस्थित. कांदाही चांगला भाजला गेला आहे. आता यामध्ये बारीक कापून घेतलेला दोडका घालून चांगलं परतून घ्यायचं आहे. तर तुम्ही बघत असाल त्याचा रंगही खूप छान आला आहे आपल्या भाजीला. यामध्ये आता मी अर्धा ग्लास पाणी घालून घेतलं आहे. तर आपण लपतप अशी भाजी बनवणार आहोत. तर ही चपाती बरोबर किंवा भाकरी बरोबर खाण्यासाठी खूप छान लागते. आता मीठ घालून याला झाकण लावून भाजी शिजू द्यायची आहे गॅस मध्यम ठेवून. आता आपली भाजी अर्धी शिजली की यामध्ये शेंगदाण्याचं कूट घालून घेणार आहे आणि पुन्हा एकदा झाकण लावून भाजी व्यवस्थित शिजू द्यायची आहे. तर तुम्ही बघत असाल अशा प्रकारे आपली भाजी तयार आहे. तर रेसिपी आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा, चॅनेलला सबस्क्राईब करा. तर पुन्हा भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत मस्त खात राहा.